कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. कारवार जिल्ह्याच्या विविध पोलीस ठाण्याच्या व्याप्तीत जप्त केलेल्या अंमली पदार्थाचे कचरा घटकात विल्हेवाट. कारवार जिल्ह्याच्या विविध पोलीस स्थानकाच्या पोलीस विभागान जप्त केले 12,80,000 रुपये किमतीचे वेगवेगळे अंमली पदार्थ जप्त केले. ते जे अंमली पदार्थ न्यायालयाच्या आदेशानुसार ब्रेस्वारा अंकोला महानगरपालिकेच्या कचरा विल्हेवाट घटकात पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीत नष्ट केले. जिल्हा पोलीस अधीक्षक एम नारायण हेमगेल्या मार्गदर्शनासकल या अंमली पदार्थाची विल्हेवाट लायली. जिल्ह्याच्या भटकळ, गोकर्ण, कुमटा, शिरसी, यल्लापूर, बनवासी, मुंडगोड, दांडेली, हळयाळ, अंबिकानगर आणि कारवार पोलीस ठाण्यार सगळी 23 प्रकरणात धाड घालून अंदाज 4,36,200 रुपये किमतीचो 11 किलो 211 ग्राम गांजा, 2,22,000 रुपये किमतीची 13 किलो 710 ग्राम गांजाची झाडा आणि 924 ग्राम चरस असे सगळे विविध प्रकारचे 12,58,200 रुपयाचे अंमली पदार्थाची कचरा घटकात विल्हेवाट लायली. या वेळार कारवार उपविभागाचे उपनिरीक्षक SV गिरीश, अंकोलाचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर जी मठपती, मुंडगोड पोलीस निरीक्षक रंगनाथ, गोकर्ण पोलीस निरीक्षक वसंताचार, कारवार शहर पोलीस ठाण्याचे PSI रवींद्र बिरादार, अंकोला पोलीस ठाण्याचे PSI सुहास आर आणि इतर पोलीस अधिकारी हजर आशिले. जिल्ह्याच्या अनाथ निर्गतिक महिलांसाठी शक्ती सदस्य योजना अंमलात. कारवार जिल्ह्याच्या निर्गतिक निराश्रित 18 ते 50 वर्षाच्या अंतराच्या महिलांक दौर्जन्यान असहाय्यक झालेल्या महिलांक रक्षण दिवच्या उद्देशान ताबडतोब काळजी आणि रक्षणाची जबाबदारी घेऊन त्यांना आश्रय आणि आवश्यक सहाय, चिकित्सा उपचार, कायद्याचे सहाय आणि त्यांना प्रशिक्षण देऊन समाजाच्या मुख्यवाहिनीक हाडचे काम करसाठी सरकारी संस्था आणि समुदायाच्या सहभागित्वान शक्ती सदन कार्यक्रमाची सुरुवात केला असे स्क्वॉडवेज मुख्यस्थ डॉक्टर व्यंकटेश नाईक हेमी शक्ती सदनात झालेल्या प्रसार गोष्टी सांगले. या वेळार प्रशासन अधिकारी सरस्वती एन रवी हेमी हजर आशिले. रामनगर अनमोड मार्गान विटा घेऊन वयच्या ट्रकाचो अपघात. कारवार जिल्ह्याच्या रामनगर अनमोड मार्गान विटा घेऊन गोंयांत वयचो आयहार ट्रक GA06 T3811 हो ट्रक रामनगर अनमोड मार्गाचेर जकळकट्टी लागीं या ट्रकान झाडाक धडक दिल्ल्यान ट्रक चालक जखमी जालो. चालकालो वाहनावेलो नियंत्रण सुटिल्ल्यान हो अपघात घडलो अशें कळला. हे ट्रक रस्त्या बाजून वचून भायर पडले. वाघाच्या हल्ल्यात गायीचो बळी. कारवार जिल्हा जोयडा तालुक्यात कुंभारवाडा वनक्षेत्रात करण जोयडा हिंगा वाघान हल्लो करून गायीची शिकार केल्ली घटना घडली. करण जोयडा हिंगा दिगंबर देसाई हेमगेली मालकेची गाय कृषी जमिनीच्या बाजूच्या शेतात चरूक सोडिली तेन्ना वाघान तेजे झडप घालून त्या हल्ल्यात ती गाय मरण पावली. या गायील्या मरणान दिगंबर देसाई हेमका हजारांशी रुपयाचे नुकसान जाला अशें कळला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.